विद्यार्थी मित्रांनो, मागील घटकामध्ये आपण पाणी नक्की येते कुठून या संदर्भात माहिती मिळवली. आपल्याला आता माहिती झालं की आपल्याला पावसापासून पाणी मिळते. नदी, तलाव, समुद्र, धरण, सरोवर, तळे आणि झरा या सर्वांपासून आपल्याला पाणी मिळते. परंतु सर्वात महत्वाचा पाण्याचा स्रोत जर कोणता असेल तर तो आहे पाऊस. तर मागील घटकामध्ये आपण विस्तृत अशी माहिती मिळवली. या घटकामध्ये आपण झरे कसे तयार होतात या संदर्भात माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे पावसाचं पाणी जमिनीवर पडत असते आणि ते जमिनीत झिरपत असते. हळूहळू त्या जमिनीतील पाण्याची पातळी वाढत जाते आणि कालांतराने ते जे पाणी असतं जमिनीत ते पाणी आपोआप त्या मातीतून त्या डोंगरातून बाहेर पडत असतं. त्याला आपण झरा असेही म्हणतो. मग हे झराचं पाणी प्यायला अतिशय चविष्ट, थंडगार आणि एकदम छान असतं. अशा पद्धतीने हे झरे आपल्याला डोंगरामध्ये तयार झालेले दिसत असतात. त्याचप्रमाणे आपण आता आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या नद्या आहेत त्या नद्यांविषयी भूरूपांविषयी माहिती घेणार आहोत. आता तुम्ही आपल्या जळगाव जिल्ह्याचा नकाशा त्या ठिकाणी पहा. तो नकाशा अभ्यासा. त्या नकाशामध्ये तापी नदी कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे वाहते त्याचं निरीक्षण करा आणि त्याची नोंद घ्या. त्यानंतर तापी नदीला कोणकोणत्या उपनद्या येऊन मिळतात हे सुद्धा त्या नकाशामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर आपल्या जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेस कोणता पर्वत आहे त्याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. त्यानंतर आपल्या जळगाव जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत, त्यानंतर तापी नदीच्या उपनद्या कोणत्या, ह्या सर्वांची विस्तृत अशी माहिती आपल्याला त्या नकाशातून पाहायला मिळेल. म्हणून आपल्या शिक्षकाच्या मदतीने, पालकांच्या मदतीने जळगाव जिल्ह्याचा नकाशा आपण सर्वांनी त्या ठिकाणी अभ्यासायचा आहे. आता या ठिकाणी फळ्यावर लक्ष द्या. आता या ठिकाणी तुम्हाला तीन बॉटल दिसताय, बरोबर. तर आपण एक उदाहरण घेऊ. तर या ठिकाणी तुम्ही आहात आणि तुम्ही या ठिकाणी एक पाण्याने भरलेली बॉटल घेतली. ही संपूर्ण बॉटल तुम्हाला वापरायची आहे. त्यानंतर दुसरी बॉटल घ्या, तिला पण पाण्याने पूर्ण भरा. पण आता ती बॉटल तुम्हाला तुमच्या तुमच्या मित्राबरोबर वाटप करायचे. त्या बॉटलचे दोन समान भाग करायचे. आता तुम्हाला या एका बॉटल मधून किती पाणी येईल ते पहिल्या बॉटल पेक्षा कमी होते की जास्त हे पहा. त्यानंतर तिसरी बॉटल घ्या. आता ही बॉटल तुम्ही तुमच्या चार मित्रांसोबत घेणार आहात. म्हणजे या एका बॉटलीचे तुम्हाला पाच समान भाग करावे लागतील. आणि मग आता दुसऱ्या बॉटल पेक्षा तिसऱ्या बॉटलचं पाणी तुमच्या वाट्याला किती आले हे पहा. विद्यार्थी मित्रांनो बघा, पहिल्या वेळेस तुम्हाला पूर्ण बॉटल या ठिकाणी वापरायला मिळाली, दुसऱ्या वेळेस त्याच बॉटलचे दोन समान भाग झाले, त्यानंतर तिसऱ्या वेळेस मात्र त्या एका बॉटलमध्ये पाच विद्यार्थी तुम्ही त्या पाण्याने वाटप झाली त्या ठिकाणी. यावरून असे समजते की दिवसेंदिवस पाण्याची जी पातळी आहे ती कमी होत आहे. आपल्याला पाणी भविष्यामध्ये पूर्ण मिळेलच याची गॅरंटी नाही. असे का झाले याचा अभ्यास करण्याची गरज आहे. आणि जास्तीत जास्त पाणी आपल्याला काटकसरीने कसं वापरावं लागेल, पाण्याचे जतन कसं करायचं हे आपण शिकलं पाहिजे. त्यानंतर आता हे सर्व पाणी जे पावसाचं पाणी जमिनीवर पडतं हे सर्वच्या सर्व पाणी आपल्याला हळवण्याची नितांत गरज आहे. पाणी आहे म्हणून आपण आहोत. म्हणून
पाणी जेवढं जेवढं जास्त आपण जमिनीमध्ये त्या ठिकाणी त्याला अळवू बांध घालू तेव्हाच आपल्याला ते पाणी टिकेल आणि आहे त्या पाण्याचा वापर मात्र आपण काटकसरीने केला पाहिजे। म्हणून आपण या पाठामध्ये पाण्याचे सर्व उगम स्थान याची माहिती मिळवली आणि त्यानंतर आपल्याला पाणी कशा पद्धतीने जतन करायचे या सर्वांची माहिती आपण या घटकामध्ये मिळवली। आता हा घटक तुम्ही अभ्यासा, तुमच्या पालकांची मदत घ्या आणि चांगल्या पद्धतीने या घटकाचं वाचन करा।